एक तुलना कोणाशी करू शकत नाही. बाळासाहेबांचं नेतृत्व, आता ती शिवसेना एकनाथ शिंदेकडे आहे आणि म्हणून जेव्हा तिकीट वाटप झालं, ती सीट त्यांच्याकडे गेली, तर जवळचा आपला पक्ष कोणता, तर मग तो शिवसेना एकनाथ शिंदे गट. आणि म्हणूनही आम्ही केलं. एकदा उद्धव ठाकरेंनी मला फोन केला, मी आलो म्हणालो आणि जय महाराष्ट्र बोललो. तर सुशांत बिशांची केस होती ना तेव्हाच सांगतोय मी, म्हणलं जय महाराष्ट्र, अजून जय महाराष्ट्र बोलता, बोल मरापर्यंत बोलणार, तुला कोणाची प्रॉपर्टी नाही, बोललो जय महाराष्ट्र. हा ठीक आहे ठीक आहे, मला बोला काय बोलताय, फोन का केलं, मग त्यांचा विषय. जय महाराष्ट्र असो भगवा असो यांची काय काय, यांनी उलट त्याच्यावर पोट भरला आतापर्यंत. उद्धव ठाकरेंनी भगव्यावर आणि शिवसेनेच्या नावावर पोट भरायचं, त्याचा उद्योगधंदा काय आहे त्याचा, गाड्या बिड्या फिरवणं, परदेशात गुंतवणूक करणं, हे कुठल्या पैसे आहे. कोरोनामध्ये पैसे कोणी खाल्ले, औषधामागे. ती काय बातमी तुम्ही गाळता वाटतं, काय रे बॉक्स मध्ये टाका ना. मी एवढ्याच सांगितलं, ते ज्या ज्या टेंडर मध्ये पैसे खाल्ले सगळे डिटेल पाहिजे पाठवून दे, करत नाही तुम्ही. तू शेळी बातमी आहे. मी बोललो मी राजच्या चिरंजीवाच्या प्रचाराला जाणार. मॅडमनी परवानगी नाही दिली तरी ना, बाकी कोणी कॉमेंट्स करण्याची काही गरज नाही. मी पण नेते समर्थ आहेत, याच्यातून रस्ता काढतील आणि निवडून येण्याचं मेरिट प्रमाणे ते तिकीट देतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.